ब्रेक नंतरच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. आषाढ महिन्याचा धोधो पाऊस अजून पडलेला नाहीये, पडणार आहे उद्यापासून याची खात्री आहे मला, तुम्हाला पण. तर पावसाळा हा महाराष्ट्राच्या संस्कृती, शेतीत आणि साहित्यात अत्यंत महत्वाचा ऋतू मानला जातो. कारेड, ग्रीमझिम सरी, हिरवीगार धरती ओसंडून वाहणाऱ्या नद्या आणि मातीचा सुगंध यामुळे पावसाळा हा कवींच्या कल्पना शक्तीला नेहमीच साथ घालत असतो. निसर्ग सौंदर्य, शेतकऱ्यांचा आनंद, प्रेम आणि विरह आणि बालपण यावर अनेक कविता आपल्यास माहीत आहेत. पण आज ह्या इतरांच्या कविता आपल्याला माहीत आहे, पण आज आपल्या PVK ग्रुप मधल्या सभासदांच्या यावरच्या कविता आपण ऐकणार आहोत. त्यासाठी प्रथम येणार आहेत प्रज्ञा दळवी, दुसरे आहेत भारती कानोलकर. तुमचं स्किटच आहे ना डायरेक्ट? त्यानंतर कविता पण आणि स्किट पण आहे. ओके, प्रज्ञा दळवी, त्यानंतर भारती कानोलकर, त्याच्यानंतर स्नेहल खटकू. कविता ऐकूया, गप्पा कमी करा. त्यामध्ये अजिबातच सुरुवातीला पाऊस नव्हता आणि नंतर जो चालू झाला तो 4-8 दिवस थांबायलाच तयार नव्हता आणि आता परत पाऊस सगळा थांबलेला आहे आणि परत आपण पावसाची वाट बघायची वेळ आलेली आहे आपल्याला. तर या मधल्या काळात सगळीकडे हिरवळ तर चालू झालेली आहे. तर त्यामुळे मी असं, माझ्या कवितेचं नाव आहे ऋतू हिरवा. ऋतू हिरवा साजिरा, ऋतू हिरवा साजिरा, सर्व परिसर दिसे गोजिरा. ऋतू हिरवा साजिरा, सर्व परिसर दिसे गोजिरा. रंग सर्वत्र हिरवळीचा, रंग सर्वत्र हिरवळीचा, जसा हरित क्रांतीचा. रंग सर्वत्र हिरवळीचा, जसा हरित क्रांतीचा. फिक्या गडद रंगांच्या छटा धरेच्या शालूवरी, फिक्या गडद रंगांच्या छटा धरेच्या शालूवरी, जलबिंदूंचे नक्षीकाम झरतारी दिसे त्यावरी. जलबिंदूंचे नक्षीकाम झरतारी दिसे त्यावरी. रिमझिम पडणारा पाऊस, रिमझिम पडणारा पाऊस आणतो गारवा हवेत. रिमझिम पडणारा पाऊस आणतो गारवा हवेत. तरुवेली डोलती तारात, वाऱ्याच्या अलवार झुळकेत. तरुवेली डोलती तालात, वाऱ्याच्या अलवार झुळकेत. हिरवाईने भारले डोंगर, हिरवाईने भारले डोंगर, पावसात कवळसे किरणांचे. हिरवाईने भारले डोंगर, पावसात कवळसे किरणांचे. बांधता इंद्रधनुंचे तोरण, रूप पालटते नभाचे. बांधता इंद्रधनुंचे तोरण, रूप पालटते नभाचे. पावसात नद्यांचा ओघ वाढून, पावसात नद्यांचा ओघ वाढून दुतर्फा डोलती शिवारे. पावसात नद्यांचा ओघ वाढून दुतर्फा डोलती शिवारे. दर्शनाने बळीराजाच्या मनी वाहती सुखाचे वारे. दर्शनाने बळीराजाच्या मनी वाहती सुखाचे वारे. गंध फुलांचा भरुनी घ्यावा, गंध फुलांचा भरुनी घ्यावा, कैफात त्या बुडूनी जावे. गंध फुलांचा भरुनी घ्यावा, कैफात त्या बुडूनी जावे. उभ्या शिवारी माळ राणी, पावसात त्या स्वैर भिजावे. उभ्या शिवारी माळ राणी, पावसात त्या स्वैर भिजावे. पावसात त्या स्वैर भिजावे. छान ताई. यानंतर भारती कानोलकर आणि त्यानंतर आहे स्नेहल खटकू. नमस्कार सर्वांना.
माझ्या कवितेचं नाव आहे पाऊस निसर्गाच्या संगती. सखी चल माळशेज घाटात जाऊ. सखी चल माळशेज घाटात जाऊ, धबधब्याची शोभा पाहू. सखी चल माळशेज घाटात जाऊ, धबधब्याची शोभा पाहू. मस्त मस्त मक्याचं कणीस गोड, मस्त मस्त मक्याचं गोड गोड कणीस खाऊ. मस्त मस्त मक्याचं गोड गोड कणीस खाऊ. ठाई ठाई गिरी प्रपात, इकडे पाहू तिकडे पाहू. ठाई ठाई गिरी प्रपात, इकडे पाहू तिकडे पाहू. शोभा अप्रूप चौफेर, वारा पाऊस कुशीत घेऊ. शोभा अप्रूप चौफेर, वारा पाऊस कुशीत घेऊ. दगडावरुनी झुळझुळ पाणी, त्या पाण्यात बसू. दगडावरुनी झुळझुळ पाणी, त्या पाण्यात बसू. इकडून तिकडे सेल्फी काढत, इकडून तिकडे सेल्फी काढत, प्रेमाची पावसाची गाणी गाऊ. इकडून तिकडे सेल्फी काढत, प्रेमाची पावसाची गाणी गाऊ. जलसंजीवन पसारा, जलसंजीवन पसारा, भुलून हर्ष बरे आपण निसर्गाचे गुणगान गाऊ. भुलून हर्ष बरे आपण निसर्गाचे गुणगान गाऊ. सखी चल माळशेज घाटात जाऊ. शेते पोपटी साडीची, शेते पोपटी साडीची, त्यावरी फुलपाखरे फुले झोके घेती. त्यावरी फुलपाखरे फुले झोके घेती. रेशीम पाऊस अनुभवू, रेशीम पाऊस अनुभवू. आज निसर्गाच्या संगतीत जाऊ, आज निसर्गाच्या संगतीत जाऊ. सखी चल माळशेज घाटात जाऊ. चला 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 माळशेज घाटात चला. चला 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 माळशेज घाटात चला. चला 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 माळशेज घाटात चला. काय अंगात बघा कर्नाटक तरुणाई. त्यानंतर आहेत स्नेहल खटकर आणि त्यानंतर आहेत अर्चना रिजवाडकर. तयार राहा. हॅलो, हां नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे वर्षा. ग्रीष्मामागून वर्षा येते वाजत गाजत हर्षाने. ग्रीष्मामागून वर्षा येते वाजत गाजत हर्षाने. तप्त धरित्री वाट पाहते जणू एकीच्या ओढीने. तहानलेले पशुपक्षी गण मानव जातही तशीच दिसे. तहानलेले पशुपक्षी गण मानव जातही तशीच दिसे. पाणी पाणी करता करता दारोदारी फिरत असे. येता वर्षा सर्व नाचती, येता वर्षा सर्व नाचती. आनंदाला ये भरती, नर पिसारा पसरून आपला नर्तन आनंदे करती. सर्व सृष्टीचे रूपच बदले चोहीकडे हिरवळ पसरे. सर्व सृष्टीचे रूपच बदले चोहीकडे हिरवळ पसरे. नटराजचा हा नाटक करतो रंगमंच जणू गोल फिरे. नटराजाचे ऋणमणी मानून हात जोडते प्रभूकडे. कृपा अशी राहू दे अखंडित, कृपा अशी राहू दे अखंडित. दान मागते तयाकडे. नमस्कार. खूप छान ताई. यानंतर अर्चना रिजवाडकर. आपल्याकडे नुसतं कविता करायचं म्हटल्यावर इतकी पटापटा नावं आली, पण पहिले 10 घ्यायचे असल्यामुळे काही जणांना देता आला नाही. पण नेक्स्ट टाइम आपण परत पुढच्याची कविता घेऊया. नंतर आहेत महेश वैजापूरकर सर. त्यांनी तयार राहावं. आणि त्यानंतर दत्तात्रय मराठे स्टेजवरच आहे. नमस्कार. मी पाऊस या विषयावर स्वरचित कविता लिहिली.
काय गो बाई केवढी गरमी, एसी आहे म्हणून बरं, एसी नाही तर काहीच खरं नाही. कसली ही डोंबोली, सारखे जातात लाईट. ह्या वर्षी जुलै महिना आला, अजून हाय हुश नाही संपला. कधी एकदा 2 सडी पडतील असं वाटत होतं हो, आणि आता एकदम धोधो पडायला लागला हो. गारठा जाणवू लागला, पण पाऊस काही थांबत नव्हता. मस्त गरम गरम भजी आणि चहाचा बेत होता. लहान मुलं काय, मोठी माणसं काय, पण पावसाची मजा लुटू लागली. शेतं हिरवीगार होऊन डोलू लागली. नद्या तलाव धरणं भरून वाहू लागली. परत एकदा गरम गरम वडे खाताना, मग अशी भजी झाली ना म्हणून आता वडे. झाडावर नजर गेली. वेगवेगळे पक्षीही पावसात बागडत होते. आपल्या कुटुंबासोबत घरट्यातून ये जा करत गाणी गात होते. पाऊस धोधो पडतच राहिला, पडतच राहिला, पडतच राहिला. 10-12 दिवस झाले बाई ग, आणि आता पूर्ण थांबलाच. त्यात KDMC, MSEDC टपलेलेच असतात पाणी आणि वीज खंडित करायला. आता मात्र डोळे लागले परत येरे येरे पावसा हे म्हणायला. धन्यवाद ताई, मस्त मुक्त छंदातली कविता आवडली. यानंतर आहेत महेश वैजापूरकर आणि त्यानंतर आहेत दत्तात्रय मराठे. नमस्कार सर्वांना. माझ्यासमोर सगळे ज्येष्ठ कवी बसलेले आहेत मोठे मोठे, तरीसुद्धा मी माझी स्वरचित कविता सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि या कवितेला राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळालेला आहे. पावसावरचीच कविता आहे. शीर्षक आहे घननिळा. होरपून निघाली ही भूमी, होरपून निघाली ही भूमी, बरस बरस रे आता घना. जळून गेली वृक्ष व पक्षी, होऊ दे तृप्त हा चातक पुन्हा. रिमझिम बरस रे आता, होते मनाची लाही लाही. रिमझिम बरस रे आता, होते मनाची लाही लाही. होऊ दे पुन्हा हिरवीगार सृष्टी, पृथ्वी पावसाची वाट पाहते. आकाशी जमले ढग काळे, आकाशी जमले ढग काळे, नयनी वाटे होईल वर्षाव. गरजून बरुस दे आता पाऊस, गरजून बरुस दे पाऊस आता. क्षीण झाला आता हा जीव. कधी होईल ढगांचा कडकडाट, कधी होईल ढगांचा कडकडाट. होईल कधी विजांचा लखलखाट. वाहू दे डोंगर दऱ्या जोड्यात, पावसाचा होऊ दे थैथयाट. मुक्त नाचतील बालके पावसात, मुक्त नाचतील बालके पावसात. आनंद मावेना मनाच्या गगनात, आनंद मावेना मनाच्या गगनात. कागदी होड्या सोडून खेळतील, कागदी होड्या सोडून खेळतील. सुगंध मातीचा दरवळेल अंगणात. पुन्हा होऊ दे शांत व तृप्त, पुन्हा होऊ दे शांत व तृप्त. धरती म्हणे आकाशाला, येऊ दे भरती सागराला, येऊ दे भरती सागराला. करतो प्रार्थना वरुण देवा. आता शेवटचं खंड आहे. वाट पाहतो पावसाची आतुरतेने, वाट पाहतो पावसाची आतुरतेने. पेरणी करून शेतात कष्ट करी, पीक येऊ दे भरपूर सोन्यावाणी. होईल धन्य तो आपला शेतकरी. खूप छान सर. त्यानंतर दत्तात्रय मराठे, त्यानंतर डॉक्टर शुभदा फटकुल आणि मग स्मृती बदले. सॉरी, काय चाललंय आज? फटाफट फटकुळ फटकुळ, आज काय खरं नाही. सरांचं काम मी करते. नमस्कार. मला वाटतं आम्हाला कोणाला छत्री दिली नाही, बाकीच्या सगळ्यांना टोप्या दिल्या होत्या, पण पावसातल्या कळता म्हणून आम्हाला काही छत्री वगैरे काही दिलेलं दिसत नाही. नको नको. कवितेचे शीर्षक पाऊस आणि मी. कवितेचे शीर्षक पाऊस आणि मी. अनुभवले मी पावसाचे 4 थेंब, अनुभवले मी पावसाचे 4 थेंब. मनात उमटले प्रेमाचे
कोवळे कोंब, कोवळे कोंब. अनुभवले मी पावसाचे 4 थेंब, मनात उमटले प्रेमाचे कोवळे कोंब, कोवळे कोंब. अनुभवल्या मी पावसाच्या 4 सरी, अनुभवल्या मी पावसाच्या 4 सरी. गोड पिसांच्या स्पर्शाने आली हलकेच शिरशिरी, मोर पिसाच्या स्पर्शाने आलीच हलकेच शिरशिरी. अनुभवला मी पावसाच्या 4 सरी, अनुभवल्या मी पावसाच्या 4 सरी. मोर पिसांच्या स्पर्शाने आली हलकेच शिरशिरी, आली हलकेच शिरशिरी. अनुभवले मी पावसाचे 4 दिवस, अनुभवले मी पावसाचे 4 दिवस. वाटले कोणाच्या सहवासात, अडकले ओले श्वास, अडकले ओले श्वास. अनुभवले मी पावसाचे 4 दिवस, अनुभवले मी पावसाचे 4 दिवस. वाटले कोणाच्या सहवासात, अडकले ओले श्वास, अडकले ओले श्वास. अनुभवाला मी कोरडात पावसाळा, अनुभवला मी कोरडात पावसाळा. बंद होताना पाहिल्या प्रेमाच्या टांगसाळा, बंद होताना पाहिल्या मी प्रेमाच्या टांगसाळा. अनुभवला मी कोरडात पावसाळा, अनुभवला मी कोरडात पावसाळा. बंद होताना पाहिल्या प्रेमाच्या टांगसाळा, प्रेमाच्या टांगसाळा. अनुभवले मी अनेक अनेक पावसाळे, अनुभवले मी अनेक अनेक पावसाळे. सहचारिणी शिवाय कोण लावील प्रेमाचे लळे, कोण लावील प्रेमाचे लळे. अनुभवले मी पावसाचे अनेक अनेक पावसाळे. सहचारिणी शिवाय कोण लावील प्रेमाचे लळे, कोण लावील प्रेमाचे लळे. वा वा वा. ऍक्च्युली मी सरांना दंड विचारणार होते कोण ते, पण शेवटी तुम्ही सहचारिणीवर येऊन बसलात. अरे पण असंच असतं. हा होता पूर्वीचा काळ, हा होता पूर्वीचा काळ. म्हणूनच निभावला सहचरिणी बरोबर काय पावसाळा. मी बघा मी 4 ओळी केली. यानंतर आहे डॉक्टर शुभदा खटावकर आणि त्यानंतर श्रीकांत कानडे. स्मृती बदले. नाही मला सरांनी सांगितलंय जरा थोडं अजून मध्ये चुका. कळत नाही. नमस्कार. ते कोळी 9 अक्षर, दुसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये यमक आणि प्रत्येक 4 ओळींचं कडवं अशी ही 36 गुणी गुणमेलनी काव्यरचना आपल्या पुढे सादर करायचा विनम्र प्रयत्न. विषय दिला होता हिरवा श्रावण आला ग, म्हणून कवितेचं शीर्षक आहे हिरवा श्रावण. हिरवा श्रावण आला ग, हिरवा श्रावण आला ग. रानोमाळी हरित क्रांती, रानोमाळी हरित क्रांती. वृक्षवेली सजल्या बाई, वृक्षवेली सजल्या बाई. भगवंताची मधुप्रीती, भगवंताची मधुप्रीती. झिमझिम त्या वर्षाधारा, झिमझिम त्या वर्षाधारा. भूल्याली हरित फुलोरा, भूल्याली हरित फुलोरा. तृप्तवीत रम्य नयना, तृप्तवीत रम्य नयना. सदवीती गंध कटोरा, सदवीती गंध कटोरा. सरितेच्या भव्य प्रवाही, सरितेच्या भव्य प्रवाही. जलकृष्णा होऊन वाही, जलकृष्णा होऊन वाही. थेंबा थेंबातली निळाई, थेंबा थेंबातली निळाई. देवी विश्वा समृद्ध ग्वाही, देवी विश्वा समृद्ध ग्वाही.
सणांचा श्रावणी पाऊस, सणांचा श्रावणी पाऊस, सर्वत्र आनंद सौख्याचा, सर्वत्र आनंद सौख्याचा, साज चढे रास लिलेचा, साज चढे रास लिलेचा, गोफविणे दृढ नात्यांचा, गोफविणे दृढ नात्यांचा, ये असाच तू बरसत, ये असाच तू बरसत, सौख सुखाची बरसात, सौख्य सुखाची बरसात, नटू दे सृष्टी अविरत, नटू दे सृष्टी अविरत, तोच साक्षात भगवंत, तोच साक्षात भगवंत, जळी स्थळी शुभचेतना, जळी स्थळी शुभचेतना, चेतवीती मन भावना, चेतवीती मन भावना, उज्ज्वलित सर्व कामना, उज्ज्वलित सर्व कामना, तृप्तवी विश्वाच्या चेतना, तृप्तवी विश्वाच्या चेतना, हिरवा श्रावण प्रीतीचा, हिरवा श्रावण प्रीतीचा, आनंद सौख्य मुग्धतेचा, आनंद सौख्य मुग्धतेचा, पर्ण पुष्प बहरातुनी साक्षात्कार तो मांगल्याचा, पर्ण पुष्प बहरातुनी साक्षात्कार तो मांगल्याचा, साक्षात्कार तो मांगल्याचा. धन्यवाद. मस्त ताई, खूप छान. यानंतर आहेत श्रीकांत कानडे, त्याच्यानंतर आहे स्मृती बर्वे. नमस्कार. पाऊस जरी विषय असला तरी त्याच्यात अनेक पोट विभाग आहेत. त्या पद्धतीने मी अनेक कविता केलेल्या आहेत, पण त्या इतिहासाच्या प्रासंगिकच्या हिशोबाने हा वेगळी एक पावसाची कविता आहे, पण त्याचं नाव मी ठेवलं ओटी. ओटी सादर करतो. कडाड धूम धडाड धूम धडाड धूम धडाड धूम, मेघगर्जना मेघगर्जना, पडघूम पडघूम पडघूम, गगनी चाले दामिनींचे खेळ, नसेही समय नसेही काल, नसेही वेळ, पडघूम पडघूम पडघूम, त्या नृत्यांचा झंकार, ताकदीनाधीन ताकदीनाधीन ताकदीनाधीन, बरसला ऊर बडवून झगझिनाझिन झगझिनाझिन झगझिनाझिन, झाली होती तप्त धरणी तिने केली मनधरणी, झाली होती तप्त धरणी तिने केली मनधरणी, अंगाची झाली लाही लाही आण रे बाबा पाणी, अंगाची केली लाही लाही आण रे बाबा पाणी, ये रे घना तोषविरे माझ्या मना, ये रे घना तोषविरे माझ्या मना, गवसला तो बरसला तो उसळला तो पाऊस, रसा म्हणाली कांतीला आता तरी माझे रूप बदलशील, रसा म्हणाली धरणीला आता तरी माझे रूप बदलशील, माझ्या शिलांसह सतशील, माझ्या शिलांसह सतशील, हिरवं शालू हिरवे कंगन, मना सुखवी मनही मन, मना सुखवी मनही मन, मनही मगन, एकच लगन झिरझिरा झिनाक झिरझिरा झिनाक झिरझिरे झिनाक, धरूया ताल धरूया फेर, धरूया ताल धरूया फेर, आनंदाने आनंदाने गाती वर्षा चौफेर, ज्येष्ठ संपला, ज्येष्ठ संपला आषाढही संपला, श्रावणांच्या जलधाराने सरता श्रावणही संपला, श्रावणांच्या जलधाराने सरता श्रावणही संपला, आणि भादव्याच्या अगोदर हिरव्या साडी खणांची ओटी भरून तो निघूनही गेला, करीत धडाड धूम धडाड धूम धडाड धूम धडाड धूम धडाड धूम धडाड धूम. मस्त मस्त, खूप छान सर. स्मृती बनले आणि त्यानंतर शेवटचं कवितेचं सादरीकरण करणार आहेत दगड कोणतं विकास पाटील. आहे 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 आणि त्यामध्ये
कविता वगैरे केलेली नाही आहे, पण हल्ली विरंगुळा ग्रुपमुळे बरंच काही सुचायला लागलंय. त्याच्यामुळे मी जरा काही मजेशीर कविता केलेली आहे. पावसाची दैना माझ्या कवितेचं नाव आहे. तो ती एकत्र अन होता मुसळधार पाऊस, तो ती एकत्र अन होता मुसळधार पाऊस, तो तिला म्हणाला भिजवायची आपली भागवूया हौस, तो तिला म्हणाला भिजायची आपली भागवूया हौस. भजी जीभ भीज, भजी जीभ आणि भीज मध्ये एकच वेलांटीचा फरक, मध्ये एकच वेलांटीचा फरक. अनुभव घ्यायचा आहे तर जरा पावसात सरक ना, तर जरा पावसात सरक. भिजल्यावर जिभेचे चोचले भजी कशी भागवी पहा, भिजल्यावर जिभेचे चोचले भजी कशी भागवी पहा. खा गरमागरम भजी प्या वाफळलेला चहा, खा गरमागरम भजी प्या वाफळलेला चहा. सोसाट्याच्या वाऱ्याने सर्वांची उडाली झोप, सोसाट्याच्या वाऱ्याने सर्वांची उडाली झोप. टकल्यांच्या डोक्यावरील उडाला केसाचा टोप, टकल्यांच्या डोक्यावरील उडाला केसाचा टोप. बेधुंद सुसाट वारा सारेच वातावरण ढवळी, बेधुंद सुसाट वारा सारेच वातावरण ढवळी. म्हाताऱ्याच्या तोंडातही ठरेना दाताची कवळी, म्हाताऱ्याच्या तोंडातही ठरेना दाताची कवळी. जोरदार हवेत उघडताच, जोरदार हवेत उघडताच उलटी होते छत्री, जोरदार हवेत उघडताच उलटी होते छत्री. जरा पावसात धावतात मागे लागतात कुत्री, जरा पावसात धावतात मागे लागतात कुत्री. घर कोंबड्यासारखे घरात न बसता झेला पाऊस वारा, घर कोंबड्यासारखे घरात न बसता झेला पाऊस वारा. नका अंशात मोजत राहू, नका अंशात मोजत राहू जीवन पर्जन्यधारा, नका अंशात मोजत राहू जीवन पर्जन्यधारा. मुसळधार पावसाने उडवून दिली, मुसळधार पावसाने उडवून दिली रोजची दैना, मुसळधार पावसाने उडवून दिली रोजची दैना. पण विरंगुळ्याच्या ताईदादा रोजच्या मस्तीमजेतून काही सुटेना, पण विरंगुळातील ताईदादा रोजच्या मस्तीमजेतून काही सुटेना. धन्यवाद. वा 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 वा, मस्तच कविता होती. छान विनोदी वृत्ती. ताई मी तुम्ही फक्त यमकच उडवली, दुसरं काही केलेलं नाही. विनोदी वृत्ती पण मस्त दिसली एकदम. Thank you, सुपर. thank you. धन्यवाद. ती आणि तो, ती आणि तो, भजी आणि भजी, मी आणि तू. चल. ओके, थँक्यू. त्यानंतर धन्यवाद. विकास पाटील आणि त्यानंतर आपण एक मस्त पावसावरचं एक छोटंसं स्किट सादर करणार आहोत. लेखिका आहेत भारती खानोलकर आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या सहकारिणी आहेत, त्यांची नावं घेतली जातील. हॅलो, नमस्कार. माझी कविता पावसावरची. कवितेचं नाव आहे अन पाऊस. कवितेचं नाव आहे अन पाऊस. आतुरता पावसाची लाही लाही ग्रीष्माची, आतुरता पावसाची लाही लाही ग्रीष्माची. अधीर मी हृदयांतरी वाट पाहतो प्रियेची, अधीर मी हृदयांतरी वाट पाहतो प्रियेची. आभाळ आले भरुनी मेघ ओथंबले जलांनी, आभाळ आले भरुनी मेघ ओथंबले जलांनी. प्रिये जवळी येशील का भारावलो तुझ्या प्रेमाने, प्रिये जवळी येशील का भारावलो तुझ्या प्रेमाने. जाऊ प्रेम रंगात रंगुनी राहू प्रेम सागरात संग, जाऊ प्रेम रंगात रंगुनी राहू प्रेम सागरात संग. मी आपुल्या आठवात दंग तूच भरला जीवनी प्रीतरंग, मी आपुल्या आठवात दंग तूच भरला जीवनी प्रीतरंग. खट्याळ ही थंड हवा त्यात वाहे मंद वारा, खट्याळ ही थंड हवा त्यात वाहे मंद वारा. शहारले अंग अंग हवा तुझाच सहारा, शहारले अंग अंग हवा तुझाच सहारा.
प्रफुल्लित प्रेमी युगुले दिसती, आठवणी आपुल्या सतावती. प्रफुल्लित प्रेमी युगुले दिसती, आठवणी आपुल्या सतावती. प्रेमिकांची असती नाती, पावसात ती अति बहरती. प्रेमिकांची असती नाती, पावसात ती अति बहरती. अशा या रम्य समयी लागे प्रेमिका ओढ भारी. अशा या रम्य समयी लागे प्रेमिका ओढ भारी. आस तुझ्या आगमनाची तिष्ठत मी उभा दारी. आस तुझ्या आगमनाची तिष्ठत मी उभा दारी. ये प्रिये जवळी अशी, नको आता दूर जाऊस. ये प्रिये जवळी अशी, नको आता दूर जाऊस. सुरू झाल्या पर्जन्य धारा, सुरू झाल्या पर्जन्य धारा. फक्त तू मी अन पाऊस. फक्त तू मी अन पाऊस. आपण एक मस्त स्किट सादर करणार आहोत. त्याचं नाव आहे ढगांसोबत एक दिवस. लेखिका आहे भारतीताई खानोलकर आणि त्यात पार्टिसिपेट केलेला आहे भारती खानोलकर, शैला मिस्त्री आणि सरोज नेरेवाले. नमस्कार. ऋतू पावसाळी या विषयावर एक बालनाटिका सादर करीत आहोत. ढगांसोबत एक दिवस. संकल्पना आणि लेखन आहे भारतीताई खानोलकर. तर आता पाहूया, आपण सर्वजण जाऊया ढगांसोबत. कसले संगीत बाहेरून येते की काय? खिडकी उघडते. हा सुंदर दिसतंय. आकाश किती सुंदर दिसते. आई आई ये ना इकडे, ये बघायला ये. हो, आकाश बघ किती सुंदर दिसतंय. हे बघ, तांबडे, जांभळ्या, निळ्या रंगाचे काळे ढग असे झुलतायत बघ ना. संगीताच्या तालावरती जणू झोके घेत आहेत. आई तुला ऐकू आलं का ते संगीत? तुला ते संगीत ऐकू आलं का? त्या संगीताच्या तालावरती तरी, त्या संगीताच्या तालावर हे झोके घेत होते. तुला बरं ऐकू आलं का? छान छान. जरा नाश्ता करायला चल. स्वयंपाक खोलीतही छान दिसते. हा, तिथल्या मोठ्या खिडकीतनं आपल्याला खूप छान दिसत. चल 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 चल. तिथून खूप छान दिसते ग. काळे ढोबळ दिसत आहेत. हो, येतात येतात काळे ढोबळ. मस्त मस्त. ए आई, पण मला आता ना भूक लागली. मला काहीतरी खायला दे बरं. हे बघ, अगं गंमत बघ. हे दूध पण ना वरती वरती येत आहे ढगांना भेटायला. आणि तुझं लक्ष. आणि हवेला कळलं, वाऱ्याला कळलं की आई तर लक्षच नाहीये तुझ्याकडे. मग काय झालं माहितीये? हवा जोरात आली आणि त्याने या दुधावरती
जोरात अशी ओंकार मारली. आणि त्या क्षणी दुधाने आपला अंग चोरून घेतला. दूध थंड झालं आणि खाली जाऊन बसलं. आहे की नाही गंमत? आणि येतं वाऱ्याने ना तुझे केस पण कसे उचपटून टाकले बघ. छान दिसते गाई तू. दिसतंय का मस्तच ग. मग तुझं लक्ष नाही का एवढा वेळ बघितले हा हा पण आई अगं पाऊस का पडत नाहीये अजून एवढे दिवस अगं बरेच महिने पाऊस पडला नाही ना म्हणून तो विसरलाय नाही हा. पण आता तर पाऊस पडायलाच पाहिजे पाऊस पडेल पण अगं तुला माहिती का ज्येष्ठ महिना आला ना एक जास्त म्हणून तो पाऊस थोडा पुढे गेलेला आहे पण तो त्याची एक अट आहे पावसाला लहान मुलं खूप आवडतात पाऊस म्हणतो मुलांनी 21 वेळा गाणं म्हणायचं मगच तो पडणार हो हो 21 वेळा गाणं म्हणायचं रोज लहान मुली आहेत ना आणि आम्ही 21 वेळेला गाणं म्हणू पण मला खरं खरं सांगा की त्याच्यानंतर पाऊस पडेल. चला आई म्हणाली ना आनंदाने गाणी म्हणायची ओके आई म्हणाली पडेल म्हणजे नक्की पडेल. तुमचं गाणं म्हणूया. ये रे पावसा तुला देतो पैसा पैसा झाला खोटा पावसाला मोठा माझे मडके भारी सर आली धावून मडकं गेलं वाहून. ये पावसा तुला देतो पैसा पैसा झाला मोठा पावसाला मोठा तुला देतो पैसा पैसा तुला हे आई आता 21 वेळा झाला आता बस झालं बाबा 21 वेळा झालं मग आता नक्की पडेल आता नक्की बघणारा पाऊस आनंद झालाय त्याला गडगडात येतोय ना कानावरती ऐकू. हे आई आता ऐकलं करू आता दुसरं गाणं आमचं गाण्याचं आभाळात म्हातारी तळण लागली तळू आभाळात म्हातारी तळण लागली तळू भगवान वाटले भीती ढोक लागले गडगडू भगवान वाटले भीती ढोक लागले गडगडू लागले इकडे तिकडे पळू एकमेका कानी सांगत लागले इकडे तिकडे पळू आणि ढग लागले अडू विजा लागल्या चमकू आणि ढग लागले आई म्हणली तसा खरंच पाऊस म्हटली ना खरंच का गडगडायला काय गडगड बहुतेक मला वाटतं गारा पडताय की काय ग मग आता गारा वेचायला जायचं का आम्ही आता अंगणात गारा वेचू का तुम्ही पाऊस मागितला आणि त्यांनी गारा द्यायला सुरुवात केली जा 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 अंगणात जा गारा गोळा करा गारा गोळा करा या वाट्या घेऊन जा वाट्या घेऊन जा वाट्या घेऊन जा गारा गोळा करा गारा गोळा करा किती दिवसांनी आईला एवढा आनंदी बघितलं कितीतरी दिवसात बहुतेक ती ना विसरूनच गेली होती आता आई आमच्या बरोबर तू पण येतेस पावसात भिजायला बरं मज्जा करूया चला गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या गाऱ्या गाऱ्या
एकच दिवस हे बघितलं पण जमेल तसं केलंय. अतिशय सुंदर मस्त स्किट लिहिलं होतं भारतीताई. आपले धन्यवाद. लई बेस्ट काम झालेलं आहे. यानंतर आपण पावसाची गाणी म्हणणार आहोत. पावसाची गाणी आपल्या जीवनात नवचैतन्य आणून देते आणि आपल्याला अनेक पावसाची गाणी आपल्याकडे माहिती आहेत, मराठीत आणि हिंदीमध्ये सुद्धा आहेत. आता आपल्याकडे मराठी गाणी आपण प्रथम सादर करणार आहोत आणि मग त्यानंतर वेगळा कार्यक्रम घेणार आहोत, तेव्हा आपल्याला कळेलच काय आहे ते. तर सुरुवात करतायत सुवर्णा कुलकर्णी. गाण्याचे बोल आहेत घन घन माला नभी दाट. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. एकारव करी मोर काननी उभं उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कालिंदीच्या तटी श्रीहरी कशात घुमवी धुंद बासरी. कालिंदीच्या तटी श्रीहरी कशात घुमवी धुंद बासरी. एका नामिक सुगंध येतो, एका नामिक सुगंध येतो ओल्या अंधारा. ओल्या अंधारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कृष्ण विरहिणी कोणी गवळणा. कृष्ण विरहिणी कोणी गवळणा. तिला अडविते कवाड अंगण. तिला अडविते कवाड अंगण. अंगणी अवघ्या तळे साचले. अंगणी अवघ्या तळे साचले. भिडले जलदारा. भिडले जलदारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कोसळती धारा. कोसळती धारा. यानंतर आहेत दिलीप आपटे सर. सर अंजली हरकरे आणि त्यानंतर संध्या जोशी.
हे वेगळं गाणं ऐकायला बासरीवर खूप मज्जा वाटली. यानंतर आहेत अंजली हरकारे ताई आणि त्यानंतर आहेत संध्या जोशी. अंजली हरकारे सांगितलं नाहीच आल्या नाही. मग संध्या जोशी आणि त्यानंतर आहेत सुरेखा तोष्णीवाल. नमस्कार. पाऊस पहिला घनुसानुला, पाऊस पहिला घनुसानुला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला. पानावरती देठावरती, पानावरती देठावरती, मयूर पिसारे फुलती भिजती, मयूर पिसारे फुलती भिजती. आठवणीना उसवून गेला, आठवणीना उसवून गेला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला. रंग निळूला, रंग निळूला, रंग निळूला, अंधाराला गंध लाभला, गंधाराला गंध लाभला, गंधाराला. प्राण दिठीला विलगून गेला, प्राण दिठीला विलगून गेला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला. तळहाताची, तळहाताची, तळहाताची मेहंदी भिजली, ऋतुले उनी राधा सजली, ऋतुले उनी राधा सजली. पुन्हा सावळ्या रडवून गेल्या, पुन्हा सावळ्या रडवून गेल्या, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला घनुसानुला, पाऊस पहिला घनुसानुला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला, बरसून गेला. वा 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 वा, खूप मस्त ताई, खूप छान झालं गाणं. यानंतर आहेत सुरेखा तोष्णीवाल. गाण्याचे बोल आहेत बरखा राणी जरा बरसो, काय छपके बरसो. आता त्याच्यानंतर हॅलो. बरखा रानी जरा जम के बरसो, मेरा दिल जान पाए झूम कर बरसो. बरखा रानी जरा जम के बरसो, मेरा दिल जान पाए झूम कर बरसो. बरखा रानी
मेरा डर के मेरे सीने से लग जाए रे बरखा रानी जरा जम के बरसो मेरा दिल भर जाना पाए झूम कर बरसो बरखा रानी ये अभी तो आए हैं कहते हैं हम जाए हैं ये अभी तो आए हैं कहते हैं हम जाए हैं तू बरस बरसो बरस ये तुमर भर ना जाए रे बरखा रानी जरा जम के बरसो मेरा दिल भर जान पाए झूम कर बरसो बरखा रानी आता प्रेयसी काय म्हणते ते बघा बरखा बैरन जरा थम के बरसो पी मेरे राजाए तो फिर झूम कर बरसो बरखा रानी खूप छान. खरं म्हणजे कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे, पण एक 10 मिनिटं सर मिळू शकतात का? 10 मिनिटं आपल्याला सर देत आहेत एक्स्ट्रा. ॲक्च्युली वाटलं होतं फार लवकर संपेल कार्यक्रम, पण आपला नेहमीप्रमाणे छान कार्यक्रम रंगतो. आपल्याला हा एक गट आहे आणि हा एक गट आहे. गट असं नाही. पावसावरची मला असं सांगायचं होतं की इतकी सुंदर सुंदर हिंदीमध्ये पण गाणी आहेत, तर एक एक कडवं प्रत्येकाला आल्यावर आणि कोरसमध्ये म्हणायचं सगळ्यांनी, असं नाही. गाणं म्हणणाऱ्यांनी उभं राहून म्हणा. तुम्ही
नहीं भूलेगी वो बरसात गिरा एक अनजान जाके मुलाकात किया जिंदगी है नहीं भूलेगी तुमचा झालाय आता माईक वाजवा. रिमझिम के तराने लेके आई बरसात वो पहली मुलाकात रिमझिम के तराने लेके आई बरसात डाली किसी से वो पहली मुलाकात रिमझिम के गीत सारा गाए हाय हाय